नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या माइल स्टोरी मराठी चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तशी ती फार जुनी गोष्ट आहे. रामू नावाचा एक माणूस दूर देशातील एका छोट्या गावात राहत होता. जरी तो पैशाने श्रीमंत नसला तरी मनाने समाधानी होता. एकदा एका साधूशी त्याची भेट होते. बोलता बोलता विषय हिऱ्यांचा निघतो. साधू म्हणतो, हिरे ही देवाने बनवलेली सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. ज्याच्याकडे हिऱ्यांची खाण असेल तो जगावर राज्य करू शकतो. हे ऐकून रामू विचारत पडतो. हिऱ्यांच्या विचारांनी त्याला झोप नाही लागत. आपल्याकडे हिऱ्यांची खाण असावी असं सतत त्याला वाटतं. तो पुन्हा त्या साधूकडे जातो आणि त्याला हिऱ्याच्या खाणीबद्दल विचारतो. साधू म्हणतो, एक नदी जी दोन डोंगरामधून वाहत असेल त्या नदीच्या काठावर तुला हिरे मिळू शकतील. त्यावर रामू म्हणतो, अशी जागा आहे अस्तित्वात? त्यावर साधू म्हणतो, अशा बऱ्याच जागा आहेत, तू शोधलं तर नक्कीच सापडेल. रामू हिरे शोधण्याचा निश्चय करतो. आपलं एकुलता एक घर विकून तो हिरे शोधण्यासाठी निघतो. बऱ्याच ठिकाणी फिरतो तरी त्याला अशी जागा सापडत नाही. तो पूर्ण थकलेला असतो आणि त्याच्याकडचे पैसे सुद्धा संपलेले असतात. म्हणून निराश होऊन तो समुद्रात उडी टाकून आपला जीव देतो. इथे त्याचा घराचा नवीन मालक बगीच्यात छोटासा खड्डा खोदत असतो तेव्हा त्याला चमकणारा दगड दिसतो. सूर्यप्रकाशाने तो दगड अजून चमकतो. तो व्यक्ती दगड आपल्या शोकेशमध्ये ठेवतो. पुन्हा काही महिन्यानंतर साधू पुन्हा रामूच्या घरी जातो तेव्हा त्याला शोकेशमध्ये चमकणारी वस्तू दिसते. त्याला निरखून पाहिल्यावर तो हिरा असल्याचं त्याला समजतं. त्याला वाटतं रामूला खाण सापडली. तो त्या नव्या मालकाला रामूबद्दल विचारतो. रामू पुन्हा आलाच नाही, हा चमकणारा दगड मला बगीच्यात सापडलाय. त्यावर साधू म्हणतो, हा दगड नाही हिरा आहे. ते दोघं बगीच्यात जातात. तिथे खोदल्यावर अजून हिरे सापडतात. वेगवेगळ्या आकारांच्या हिऱ्यांची तिथे खाणच असते. रामू हिरे शोधायला अख्खं जग पालत घालतो पण आपल्या जवळच्या बगीच्यात लक्ष देत नाही. इथे काखेत कळसा आणि गावाला वळसा ही म्हण पुरेपूर योग्य ठरते. मित्रांनो, या गोष्टीतून खूपच मोठं तत्वज्ञान कळतं. आपण बऱ्याच गोष्टीचा शोध इतरत्र घेत असतो पण त्या गोष्टी आपल्या आजूबाजूलाच असतात. जसं कुठे जाऊन मन शांती मिळत नाही, ती आपल्या मनातच असावी लागते. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा. या व्हिडिओतून तुम्ही काय शिकला ते कमेंट करून नक्की सांगा. ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोवर धन्यवाद.